नमस्कार. सालीज रेसिपीमध्ये आज आपण अगदी सोप्या आणि झटपट पद्धतीने मालवणी स्टाईल सुकं चिकन कसं बनवायचं ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून बारीक तुकडे करून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण पाव चमचा हळद घालायची आहे. 1 चमचा मालवणी मसाला घालायचा आहे. 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे आणि 1 चमचा चिकन मसाला घालायचा आहे. चिकन मसाल्याच्या ऐवजी तुम्ही गरम मसाल्याचा सुद्धा वापर करू शकता. त्याचसोबत चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे सर्व मसाले चिकनमध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. सर्व मसाले व्यवस्थित एकजीव करून झालेले आहेत. आता आपण हे चिकन 1 तासासाठी मॅरिनेट करायला ठेवून देऊया. चिकन मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण वाटण्यासाठी लागणारा मसाला बनवून घेऊया. सुकं चिकन बनवण्यासाठी कांदा खोबऱ्याचे आपल्याला वाटण बनवायचं आहे. त्यासाठी अर्ध्या नारळाचे पातळ असे काप करून घेतलेत ते घालायचे आहेत आणि नारळाचे काप ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. खोबरं व्यवस्थित भाजून झालेलं आहे ते आता आपण काढून घेऊया. आता यामध्ये आपण बारीक चिरलेले कांदे घालायचे आहेत आणि कांदे सुद्धा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. कांदा आपल्याला 1 ते 2 मिनिटं तेल न घालता परतून घ्यायचा आहे. कांदा 1 ते 2 मिनिटं परतून झालाय. आता यामध्ये आपण थोडंसं तेल घालून पुन्हा परतून घेऊया. त्याचसोबत यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि 1 इंच आलं बारीक काप करून घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांदा, आलं आणि लसूण आपलं व्यवस्थित भाजून झालेलं आहे ते सुद्धा आपण काढून थंड करून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले नारळाचे काप घालायचे आहेत. भाजलेला कांदा, आला, लसूण घालायचं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि हे सर्व साहित्य थोडंसं पाणी घालून आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. सुक्या चिकनसाठी लागणारं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण फोडणी करून घेऊ. त्यासाठी इथे कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे घालायचे आहेत आणि कांदा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याचा हलका रंग चेंज झालाय. आता यामध्ये 1 चमचा मालवणी मसाला घालायचा आहे. 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे आणि 1 चमचा चिकनचा मसाला घालायचा आहे. आता हे सर्व मसाले तेलामध्ये 1 ते 2 मिनिटं परतून घेऊया. मसाले व्यवस्थित परतून झालेत. आता यामध्ये तयार केलेलं वाटण घालूया आणि हे वाटण सुद्धा तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता वाटणाला साईडने तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं चिकन घालूया आणि चिकन मसाल्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेऊया. चिकन एकजीव करून झालेलं आहे. आता यावर आपण झाकण ठेवूया. झाकणावर पाणी घालायचं आहे आणि चिकन शिजायला ठेवायचं आहे.
साधारण 15 मिनिटानंतर यावरचं झाकण काढायचं आहे. तुम्ही पाहू शकता चिकनला मस्त तेल सुटलेलं आहे. आता हे चिकन खालून करपू नये म्हणून आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. तोंडाला पाणी सुटेल इतकं भारी दिसते सुकं चिकन, पण अजून हे शिजलेलं नाही आहे. तर यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. गरम पाणी घातल्याने चिकन लवकर शिजते, शिवाय त्याची चवसुद्धा मेंटेन राहते. यावर झाकण ठेवून चिकन अजून 10 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनिटं झालेली आहेत. यावरचं झाकण काढून घेऊया. चिकनला मस्त उकळी आलेली आहे. तर हे आपण पुन्हा परतून घेऊया. चिकन 1 ते 2 मिनिटं आपल्याला पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. यावर पुन्हा 5 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता चिकनला मस्त तेलाचा तवंग आलेला आहे, शिवाय चिकन एकदम मस्त झणझणीत दिसतंय. आता आपण गॅस बंद करूया आणि सुकं चिकन गरमागरम सर्व करूया. हे चिकन तुम्ही भाकरी, चपाती किंवा आंबोळीसोबत खाऊ शकता. अस्सल मालवणी पद्धतीचं सुकं चिकन बनवून तयार झालंय. हे चिकन तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.